ए फॉर आपल्या दिव्यात स्वागत असा. बी फॉर ब्रिजचं काम सुरू असा. म्हणाल ईस्टला सी फॉर चालत जाऊचा लागता. डी फॉर दिवागाव. ई फॉर इष्टेकीचे वाढतात भाव. एफ फॉर फास्ट गाडी हाय थांबता. जी फॉर गावची गाडी पण गावता. एच फॉर हक्काचा घर. आय फॉर आई वडिलांची पुण्य. जे फॉर जलता है डम्पिंग ग्राउंड. के फॉर कोकणी माणसाचा सेकंड होम. ए सामान घ्या रे. एल फॉर लोन होताना बोंबा बोंब. काय सामान घ्या रे. चला. एम फॉर मैदानात देवा महोत्सव भरता. एन फॉर नाक्यावर ट्रॅफिक पण भरता. ओ फॉर ओरिजिनल माणसांची. पी फॉर प्युअर नाती. म्हणा दिवा सोडून जो. क्यू फॉर क्वेश्चन उरत नाही. आणि आमचं मध्यस्थी पण सांगता. आर फॉर रेंट कमी. एस फॉर सुविधांची हमी. हा आता कधी कधी टी फॉर टँकर येता आणि यू फॉर उन्हाळ्यात लाईट पण जाता. दिव्याची लोक व्ही फॉर व्हेरी नाईस. हे पण डब्ल्यू फॉर वाकड्यात गेलास तर एक्स फॉर ए म्हणजे समजून जा. म्हणजे ए काय. वाय फॉर यवा. दिवा आपलो तसा. झेड फॉर झालं व्हिडिओ. आता लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.